ग आई तुझ्या कुशीत यायचंय, नाही जायचं खेळायला इथंच राहायचंय आई. अशी कुठे तू लपलीस ग, ये ना ग पुन्हा मला तुला बघायचंय. प्रत्येकी या जन्मी माझी तूच आई व्हावी आणि जन्म घेण्याआधी मला जाणही असावी. तुझं बोट ग धरून इवली पावलं चाले ना तुझ्या ओरडाने आई मी ग हळूच रुसावी हसावी. तू आई माझी नेहमी हसावी, असली देवा घरी तरी आई सुखी तू असावी. त्या देवाला पण सांग की मी आहे थोडी हट्टी, जर झालं काही तुला तर मी घेईल म्हणा कट्टी. Hello and welcome back to Brainy Mini. I'm your host and host Mansi Badade, and as usual I am back with some known facts but with some unknown information. Well, आज आपण आहोत यू टॉकच्या नवीन एपिसोडसाठी आणि ह्या एपिसोडमध्ये आपण ज्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत ना, मला वाटतं हे गाणं ऐकल्यावर जे गाणं तुम्ही आत्ता ऐकलं त्या गाणं ऐकल्यावर मला नाही वाटत मला त्या पर्सनला इंट्रोड्यूस करायची गरज आहे. तुम्ही त्या गेस्टना ऑलरेडी ओळखलेलं आहे कारण की त्यांचं फॅन फॉलोईंग त्यांच्या यूट्यूब अकाउंटलाच 80,000 फॉलोअर्स आहेत त्यांचे स्वतःचे. आपल्याच मातीतला म्हणजे खानदेशच्या मातीतला मुलगा आहे तो आणि मराठीमध्ये रॅप करणं, गाणे लिहिणं, गाण्यांवर परफॉर्म करणं, हे सगळ्या गोष्टी तो स्वतः करतो. सो आपल्याकडे आज एक कंप्लीट पॅकेज आलेलं आहे, अर्थात तुम्ही सगळ्यांनी ओळखलेलं आहे. ही इज नो वन एल्स दॅन संजू राठोड. सो जास्त मी बोलणार नाही काहीच. सो लेट्स टॉक टू हिम इमिजिएटली. मी वाटायला पाहिजे मी रॅपर आहे, मग कॅप गळ्यात ती चेन वेन, मोठे मोठे शूज, लिरिक्स चेंज करून लोक कंपोजिशन ठेवतात. माझ्यासोबत झालं आहे, मी लिटरली रडलो आहे बऱ्याच गोष्टीला. मी खानदेशमध्ये पण राहिलो आणि मी स्कूलमध्ये बुलढाण्याला होतो, विदर्भ. सो विदर्भ आणि खानदेश हे दोन्ही लँग्वेज मिक्स झाल्यात आणि मी तिसरीच लँग्वेज बोलत असणार असं मला वाटतं कधीतरी. हॅलो संजू राठोड अँड वेलकम टू द शो. खूप छान वाटतंय आज तुझ्याशी बोलताना. एक यंग 23 वर्षाचा मुलगा जो एवढा फेमस आहे, ज्याला नुसतं नावानिशी मला वाटतं तुला इंडस्ट्री ओळखते. सो कसं वाटतं हे ऐकून? ॲक्च्युली 2015 जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हाच एक माझं ड्रीम होतं की मला पण खूप लोकांनी ओळखावं आणि ज्या लोकांना फॉलो नाही म्हणता येणार पण एक असतं की आयडल मानतो की आपल्याला या लोकांसारखं बनायचं आहे आणि अजून तितकं नाही बनलो आहे. पण एक छान वाटतं की यार मी जिथे जातो, कधी बाहेर जातो कुठे कुठे फिरायला वगैरे, तर खूप फॅन लोक भेटतात. तर मला स्वतःला विश्वास नाही होत की अरे, पण असतं की आपण काम चांगलं केलं, हार्डवर्क केलं तर कुठलंही काम इम्पॉसिबल नसतं. सो संजू, तुला हे रायटिंग किंवा हे लिरिक्सचा कधीपासून तुला आवड होती? आवड स्कूल टाईमपासूनच होती मॅम. त्यावेळेस म्हणजे मी असतं ना शायरी वगैरे लिहायचो आणि तेच लववाले, म्हणजे मी माझे आत्ताचे सॉंग. ओके, म्हणजे तेव्हा कुठल्या तरी तुला मुलीवर क्रश आलं असेल आणि तिच्यासाठी काय? ॲक्च्युली एक किस्सा आहे की मी 10th मध्ये असताना, म्हणजे 10thच्या आधी मला काहीच नाही कळायचं हे काय असतं, पण 10th मध्ये असताना 2 बेस्ट फ्रेंड होत्या आणि त्या दोघी मला आवडायच्या. तो मी कन्फ्यूज होतो की मी कोणाला चूज करूया आणि त्या पण कन्फ्यूज होत्या की संजू हिला लाईक करतो की तिला लाईक करतो. त्या दोघी मला लाईक करायच्या. ओके, हां. तर मग ते एक फर्स्ट रिलेशन असं होतं माझं की जसं ना चिठ्ठीवाला प्यार. तो मी बोर्डिंग स्कूलमध्ये होतो लहानपणापासून, म्हणजे मी लहानपणापासून घराच्या बाहेरच आहे. म्हणजे स्टडीवर इम्पॅक्ट नाही पडला पण असतं ना की थोडासा इंटरेस्ट कमी होतो काही गोष्टींकडे. सो तसं झालेलं. पण मग आलो जळगावला, परत डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आणि खूप चांगला बाथरूम सिंगर होतो मी त्यावेळेस. म्हणजे चांगली सिंगिंग करायचं बऱ्यापैकी. मी हनी सिंगचा खूप मोठा फॅन आणि त्यावेळेस मला त्याच्या गाण्यांचा पूर्ण क्रेज लागलेला आणि मी त्याच्यासारखी हेअरस्टाईल. त्यावेळेस हनी सिंगचे कॉस्ट्युम पण वेगळेच होते, तर मग मी थोडं ट्राय करायचो की मला रॅपर वाटायला पाहिजे. असतं ना की दिखावा, की जरी आपल्याला काही येत नसेल पण त्यावेळेस असतो की दिखावा, मी वाटायला पाहिजे मी रॅपर आहे. मग कॅप गळ्यात ती चेन वेन, मोठे मोठे शूज, ते फाटलेल्या पॅन्टा. त्यावेळेस मी गावाकडे जायचो आणि मग गावातले लोक संजू राठोड म्हणजे वाया गेलेला मुलगा, 1 नंबर वाया गेलेला मुलगा. कोणीच म्हणजे रिस्पेक्ट खूप करतात पण असतं ना की वाया गेला बाबा, फ्युचर नाही आहे. मग त्यावेळेस मला काही नाही वाटायचं. असतं की आपण मॅच्युअर नसतो आणि काही वाटायचं नाही की ठीक आहे होईल. पण हळूहळू एज वाढत गेलं आणि लोक ओळखायला लागलेत. छोटे मी शोज करायचो, यांचे डान्स शोज होते ते करायचो आणि लाईफमध्ये फर्स्ट टाइम एक मोठा डान्स शो होता खानदेश गॉट टॅलेंट तिथं. आणि तिथं मला जबरदस्ती याने विशालने स्टेजवर आणलं, तुला रॅप करायचं आहे. म्हटलं ठीक आहे करायचं आहे आणि फुल माईक घेऊन उभा आहे
ओके. आणि पाय एकदम असे थरथर कापताय, पूर्ण घाम, मला हिटचा प्रॉब्लेम आहे, घाम येतो, तर पाय थरथर कापताय, हात, आणि मी असा, आणि मी रॅप करतो एकदम लूज, जशी कविता बोलतो ना आपण तशी, आँख उठा कर कभी न देखू जिससे, असं. तर ते झालं, पण माहीत नाही अचानक एनर्जी आली आणि मी फुल फॉर्ममध्ये, ते डोक्यात आलं हनी सिंग कसा करतो स्टेज शो. मी मिलिंद गावा आणि हनी सिंग यांचे स्टेज शोज बघायचो लाईव्ह. ओके ओके. ते फुल एन्जॉय करतात. म्हटलं यार हे लोक किती एन्जॉय करतात, मी काय करतोय. मग मी थोडंसं चुकलो, तर मग 2-4 लोक हसलेत. मग हसल्यानंतर म्हटलं सॉरी सॉरी सॉरी, म्हटलं परत गातो. तर परत गायल्यानंतर आहे ना, पूर्ण मी काय केलं मला नाही माहिती, पण असतं ना इगो हर्ट झाल्यानंतर माणूस काय पण करू शकतो. आणि मी इतका फ्लोमध्ये आणि इतका, त्यावेळेस ती रॅपिंग म्हणजे खूप मोठी गोष्ट. आणि तिथं ऑडियन्सवर होतं चूज करायचं की विनर कोण आहे. आणि तिथं 10 कंटेस्टंट होते. ओके. काही सिंगर्स होते, काही क्लासिकलवाले होते, आणि मी एकटा रॅपर होता. तर म्हणजे फर्स्ट टाइम असं आहे की माझ्या डोळ्यात पाणी गिनी फुल असतं ना, की यार ते असं हा इमोशनल, कारण की तिथे माझे मम्मी पप्पा पण होते. ओके. आणि अँकर बोलला की सो गाईज काय वाटतं, हु इज अ विनर अँड ऑल. तर पब्लिकला सांगितलं की तुम्ही चूज करा. तर सगळी पब्लिक राठोड करत होती. तेव्हा मला एकदम प्राऊड फील झाला. आणि त्यात मला ट्रॉफीज वगैरे पण भेटल्या. लाईफमध्ये फर्स्ट टाइम मला एक ट्रॉफी भेटली, कारण की मी डान्स करायचो, पण एक ग्रुप डान्स करायचो, त्यात सेपरेट ट्रॉफी नाही भेटत कधीच. सो फर्स्ट टाइम मी विनर झालो. आणि तेव्हापासून आहे ना बरेच लोक ओळखायला लागले. मग त्यानंतर फुल स्कूटीवर रॅपर SR वगैरे नाव टाकले की फुल भाई मी रॅपर बनलो, आता ओळखायला लागले लोक. सो म्हणजे ते रॅपर वगैरे लिहिलंस तू, अगदी छान वगैरे सगळं लिहिलंस. मग तो पहिला रॅप कुठला होता? ॲक्च्युली मी बोललो ना की शोजला माझे मम्मी पप्पा पण होते. सो मी घरी आलो आणि एक घरी सांगितलं की यार मला एक सॉन्ग करायचं आहे. आणि त्याच वेळेस आहे ना 1 महिन्यानंतर गणपती बसणार होते पप्पा. सो मम्मी वगैरे बोलली की, माझी मम्मी खूप असं भक्तिमय आहे वातावरण घरात. तर मम्मी बोलली की आपण प्रत्येक कामाची सुरुवात गणपती बाप्पाने करतो, सो तू गणपतीचं सॉन्ग कर एक. ओके. आणि गणपती पण बसणार आहे, म्हणजे तुला एक व्हायरल होण्यासाठी एक चान्स राहील. तर म्हटलं ठीक आहे यार करूयात. आणि मी जसं बोलणं झालं ना, त्याच दिवशी मी बसलो आणि माझ्याकडनं एक मेरे बाप्पा म्हणून सॉन्ग रिलीज झाला. तुम्ही बोला ना हिंदी का नाही करत, हिंदीच केलं. तर ते सॉन्ग माझ्याकडनं कंपोज झालं आणि मी म्हटलं मला हे करायचं आहे. ते खूप लो क्वालिटीचं होतं त्यावेळेस, पण त्यावेळेससाठी ते ठीक होतं. फर्स्ट सॉन्ग होतं माझं. आणि मी मेरे बाप्पा हिंदीमध्ये होतं. येस, हिंदीमध्ये. आणि ती जी आताची लाईन आहे ना, लाखो में एक हे तू सबसे निराला, ती लाईन माझी त्या सॉन्गमध्ये 2016च्या सॉन्गमध्ये, ती लाईन मी परत रियूज केली आणि तीच लाईन व्हायरल झाली. अच्छा, म्हणजे 2016 मध्ये जी लाईन वापरली होती ती परत 2019 मध्ये वापरलीस आणि नाव यू आर व्हायरल विथ दॅट. येस येस, दॅट्स ग्रेट. तुझे म्हटलास की आईनी सांगितलं आणि आईमुळे तुला इन्स्पिरेशन मिळालं. सो फॅमिलीकडून सपोर्ट कसा होता? म्हणजे आईने जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिला असं वाटलं असेल ना की माझा मुलगा काहीतरी खूप छान करतोय. म्हणजे मी आधी खूप बोललो ना, मी रॅपिंग करायचो, हेअरस्टाईल वगैरे, तर घरच्यांना एक बॅड इफेक्ट पडतो की आपला मुलगा बिघडत चाललाय, कसे कसे कपडे, ते वेगळीच हेअरस्टाईल, त्यांना वाटतं की हा वेगळ्या वेने चाललाय आता. त्यानंतर डिप्लोमामध्ये प्रॉब्लेम, मग त्यांना वाटलं की गेला. पण मग स्टेज शो झाला आणि तिथं मी विनर झालो. त्यानंतर त्यांची थिंकिंग कुठेतरी थोडी चेंज झाली, कारण की सगळे पब्लिक राठोड करत होते. आणि मी जेव्हा स्टेजवरून उतरून येत होता ना मम्मी पप्पाकडे, तर सगळे लोक बघत होते लिटरली. माझी मम्मी म्हणजे डोळ्यातून पाणी थांबत नव्हते तिचे, की इतकं मोठं काही तीर नव्हतं मारलं, पण असतं ना की आपला मुलगा इतक्या पब्लिकमध्ये सगळे लोक राठोड फक्त असं फिल्म मध्ये पाहिलेला सीन असतो की असा हिरो स्टेजच्या खाली उतरतोय आणि पेरेंट्स पर्यंत येतो. नाही, आता तर प्रत्येक शोला तेच होतं. मी जळगावला भरपूर शोज केले. मला तुम्ही बहिणाबाई महोत्सव वगैरे बघतात, सो त्यात पण मी केले. ते मी एक वेळेसच केलंय, पण त्यावेळेस फुल मी हे केलेलं आहे. मला एक सांग, तुला रॅप का आवडलं? म्हणजे तू शेरो शायरीपासून सुरुवात केली 10वी मध्ये, गर्लफ्रेंडचं लेटर लिहून सुरुवात केली शेरो शायरीने, आणि नाव युअर अ रॅपर, तो असं का? ट्रू लव्ह असतं ना की ते तुटल्यानंतर माणूस चेंज होतो ऑटोमॅटिकली. तर माझ्या डोक्यात तेच, म्हणजे मी आधीचं होतं स्कूल टाइमचं, ते मला कळलंच नाही काय होतं ते. उलट मला सुट्टी लागत होती ना 10th ची, तर मी फुल खुश, अरे भाई घरी जातोय. ते त्यांचं काही घेणं देणं नाही. तर त्यावेळेस तर काही आपण गृहीत नाही धरू, पण यावेळेस मला खूप फील व्हायचं की यार जेवण कमी होऊन गेलं. त्यात पप्पा वगैरे ओरडायचे की कसा होत चाललाय, जेवण नाही करत, असं तसं. पण मग
तिला म्हणजे मला दाखवायचं होतं तिला की मी कमी नाही आहे. मी म्हटलं हनी सिंग आवडतो ना, म्हटलं मी पण आता रॅपर बनेल मोठा. Okay. आणि मग असतं ना की जो एकदम साधा एकदम सिम्पल संजू होता तो हळूहळू चेंज होत गेला. तो असा वेगळाच पूर्ण माचो वगैरे बनत गेला. म्हणजे मी सिम्पलच राहतो पण मेंटॅलिटी चेंज Mentality झाली. बदलली. येस. आणि मग मी हनी सिंग वगैरे त्या लोकांना प्रॉपर हे करायला लागलो की मला असंच बनायचं आहे आता. पण हळूहळू मला फील व्हायला लागलं की आपलं जे कल्चर आहे किंवा आपल्या इकडचे जे लोक आहेत ते लोक त्या टाईपचं आर्ट ॲक्सेप्ट करतील पण राहणं नाही. ओके. म्हणजे माझ्यामुळे घरच्यांना प्रॉब्लेम की तुमचा मुलगा कसा राहतो, काय त्याची हेअरस्टाईल, काय त्याचे कपडे. मी इव्हन लग्नामध्ये सुद्धा मी असेच वेगवेगळेच कपडे घालून फिरायचो. अतरंगी जसे ते अतरंगी. यस. तर मग चार चौकात ते उठून दिसतो तो, पण मग तो उठून दिसतो तो चांगल्या अर्थाने नाही, वाईट अर्थाने. बरोबर आहे. मग मला पप्पा बोलायचे की अरे ते बोलताय तू दुसरे कपडे घाल, आहे तुझ्याकडे चांगले कपडे. तर पण नंतर मला कळायला लागलं की या गोष्टी मी सोडतो आणि फक्त कामावर फोकस देतो. आणि मी त्यानंतर फक्त कामं म्हणजे खूप सारे व्हिडिओज केले, सगळे फ्लॉप गेलेत मान्य करतो, पण मला माहिती होतं की मी काहीतरी चांगलं. यस. आणि यस, बऱ्याच गोष्टी करत राहिल्यानेच पूर्ण होतात. असं नाही की एकदा फेल झालो संपलं. सो आय थिंक एक जी गोष्ट आपण सगळ्यांनी ह्याच्यातून घ्यायला पाहिजे, तुम्ही सतत काही ना काहीतरी करत राहा. डोंट गिव्ह अप ऑन व्हॉट यू आर डुईंग. कारण की टू प्रूव्ह युअर सेल्फ तुम्हाला खूप वेळ द्यावा लागतो, तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. आणि फेल्युअर्स नंतरही डोंट स्टॉप युअर सेल्फ. इथे मला एक प्रश्न विचारायची इच्छा होती तुला. आता नॉर्मली जसं हे इश्क टूटने के बाद में वो गम में चले जाते एंड देन पीपल स्टार्ट ड्रिंकिंग अँड स्मोकिंग. तू म्हटला मी ते करत नाही, पण मग आता तू ज्या प्रोफेशनमध्ये आज आहेस तिथे तर 100% ह्या गोष्टी होतात. मॅम 100% नाही, 200% बोला. सध्या तुम्ही बघितलंच काय इश्यू चालू आहे, टी व्हीवर तुम्ही बघितलंच असेल. मी जेव्हा मुंबईला गेलो तर ज्या लोकांसोबत राहायचो ना, लिटरली 1-2 लोक सोडून सगळे सकाळी उठल्यापासून तर दारू. आणि त्या माहोलमध्ये मी राहिलो आहे, पण मला कधी इच्छा नाही झाली. ते लोक मला लिटरली बोलायचे की भाई ट्राय कर, तू आर्टिस्ट आहे, तुला जास्त फिलिंग. सेल्फ कंट्रोल कुठून आला? एक असतं ना मॅम की आपल्यावर असतं सगळं, आपण काही पण करू शकतो. आणि दुसरा विषय असतो आपलं घरच्यांनी आपल्याला कसं ठेवलंय. आता मला घरच्यांनी आधीपासूनच, मी बाहेरच आहे, घरच्यांनी मला फुल फ्रीडम दिलंय, तू काही पण कर, फक्त चांगलं कर. आय थिंक एक पेरेंटल सपोर्ट जो असतो ना, किंवा पेरेंटल ट्रस्ट जो असतो तो खूप मॅटर करतो. जर तुम्ही पेरेंट्स आहात आणि तुम्ही हे ऐकताय तर मला वाटतं इथे खूप मोठा पॉईंट सांगितलेला आहे की पेरेंटल ट्रस्ट जर असेल ना, आपण बरेच वेळा सांगतो बेटा गलत लाईन पे मत जाना, बेटा हे चुकीचं आहे, हे नको करूस, बेटा असं नको करू. सो वी कीप ऑन टेलिंग आवर किड्स की असं कर, हे नको करू. बट ह्याला तो पेरेंटल सपोर्ट होता. फ्रेंड्स आपल्या सगळ्यांनाच हवे असतात, नो डाऊट. असं नाही आहे ह्या लाईफमध्ये कुणी की बिना फ्रेंड्सचं राहतं, पण चांगले फ्रेंड्स आणि वाईट फ्रेंड्स ह्याच्यामध्ये डिफरन्स करणं खूप महत्वाचं आहे. ते तू कसं केलंस? आता मॅम बोलायला गेलो ना तर ते आपण फ्रेंडशिप करताना ही गोष्ट आपण कधी बघत नाही की चांगला कोण आहे, वाईट कोण आहे. ॲक्च्युली प्रत्येक माणूस चांगला पण असतो, वाईट पण असतो. डिपेंड करतं की आपलं रिलेशन त्यांच्यासोबत कसं आहे. आणि माझ्यासोबत जे कामं करतात त्यात भरपूर लोक करतात त्या गोष्टी, आणि इंडस्ट्रीमध्ये ही गोष्ट कॉमन आहे. स्मोक तर एकदम कॉमन आहे आणि ड्रिंक सगळेच करतात मोस्ट ऑफ. पण कसं आहे ना, काही लोक फक्त कामासाठी, पण जे लोक माझ्यासोबत आहेत ना ते पेतात पण ते मनाने वाईट नसतात. पण मग एकदम आधीन गेलेले असतात ना की ओव्हर, आणि जे लोक ओव्हर करतात ना त्यांचं कामावर कधीच कॉन्सन्ट्रेशन नसतं. आणि मग त्यामुळे तशा लोकांकडनं मी दूरच असतो. ओके. येस. सो म्हणजे तसं म्हटलं तर तुझी खरी गर्लफ्रेंड हे पहिलं प्रेम जे आहे तुझं म्युझिक आहे, आणि त्यामुळे दुसऱ्या कितीही गर्लफ्रेंड्स गेल्या तरी त्याला फरक पडत नाही. त्यामुळे अगदी असं वाईट वगैरे काही वाटत नाही. दॅट इज वाय यू आर सो कंट्रोल्ड आणि तुला त्रास होत नाही या गोष्टींचा. बिलकुल नाही. एक गोष्ट मला इथे विचारावीशी वाटते की सेम पॉईंट, तू मराठीच रॅप करतोस, तू भाषा कशी सुधारवलीस? कारण की तू म्हणतो माझं गाव आणि खानदेशची आपली भाषा खूप वेगळी आहे. नाही, हा सगळ्यात मोठा किस्सा की मी खानदेशमध्ये पण राहिलो आणि मी स्कूलमध्ये बुलढाण्याला होतो, विदर्भ. सो विदर्भ आणि खानदेश हे दोन्ही लँग्वेज मिक्स झाल्यात आणि मी तिसरी लँग्वेज बोलत असणार असं मला वाटतं कधीतरी. आय डोंट नो, पण तिकडची आणि इकडची लँग्वेज मिक्स करून मी बोलतो. पण जेव्हा मी मुंबईला गेलो आणि मी ज्या लोकांमध्ये राहायचो ते फुल प्रोफेशनल लोक होते आणि चांगले कामं होते त्यांचे मोठे मोठे, पण
ते बोलायचे की अरे ये बंदा बहुत अच्छा कंपोज करता है, बहुत अच्छा लिखता है. गाताना तो जो फील आहे, हिंदी सॉंग्स करायचो मी आधी, पण हिंदी सॉंग्समध्ये ना मराठी फील यायचा. ते म्हणाले की भाई फील नाही हो रहा है, तू चेंज कर. मी चेंज करायचो, पण असतं ना की काही वर्ड्स जे असतात किंवा काही शब्द असतात ते नाही होत. तर मग मला खूप प्रॉब्लेम्स आले आणि तरी पण मी 1-2 सॉंग्स केलेत आणि ते सॉंग्स मी आता ऐकतो ना तर मला वाटतं की ते लोक खरं बोलायचे, कारण की ते युनिव्हर्सल थॉटचे लोक होते की त्यांना हिंदी म्हणजे प्रॉपर हिंदीच पाहिजे. बरोबर आहे. सो ते बरोबर होते, पण त्यावेळेस मला वाईट वाटायचं की यार हे काय, आता असते प्रत्येक लोकांची लँग्वेज वेगळी असते. पण आता मी ते सॉंग्स ऐकतो ना तर मला फील होतं की नाही, मी खरंच इथे चुकला आहे. तू रायटर्स कार्ड असं काहीतरी बोललास, व्हॉट इज दॅट? रायटर्स कार्ड म्हणजे आपण जे पण लिहितो ते त्यावर रजिस्टर करता येतं आणि रजिस्टर केल्यानंतर त्याचे जे कॉपीराईट्स रॉयल्टी आहे ती आपली होते. म्हणजे ते नंतर कोणी चोरी जरी केली ना तर आपण त्यांच्यावर क्लेम टाकू शकतो. म्हणजे इथे भरपूर जर कोणी रायटर्स असतील जे काही काही लिहित असतील, ज्यांना लिहिणं खूप आवडत असेल, सो लिख के ऐसी पोस्ट मत कर दो जैसे इसने किया था, आणि नंतर कळलं की ह्याचं गाणं यूट्यूबला आलं आणि ह्याचा उल्लेखही नव्हता. सो व्हॉट इज अ प्रोसिजर? हे रायटर्स कार्ड कसं मिळतं? ऑनलाईन आता म्हणजे आधी तर ऑफलाईन होतं मॅम, पण आता आपण ऑनलाईन करू शकतो आणि स्क्रीन रायटर असोसिएशन.in वर तुम्ही करू शकता लॉग इन आणि त्यावर तुम्ही आहेत ते फॉर्म भरून तुम्ही करू शकता. ग्रेट. म्हणजे संजूने खूप मोठी इन्फॉर्मेशन दिली आहे तुम्हाला की तुम्हाला जर असं काही करायचं असेल, तुम्हाला जर करिअर ह्याच्यामध्ये करायचं असेल आणि लिहिण्याचा किडा जर आतमध्ये असेल तर असंच लिहून सोडू नका. रायटर्स कार्ड तुम्ही तुमचं बनवून घ्या अँड देन यू कॅन राईट अँड यू कॅन गेट दॅट अश्युरिटी की हे गाणं तुमच्याशिवाय त्याचे कॉपीराईट्स कुणालाच मिळणार नाही आणि कोणी तुमच्या परमिशन शिवाय हे गाणं नाही गाऊ शकणार. सो आय थिंक दिस इज वन. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जे आर्टिस्ट आहेत स्ट्रगल करतायत खूप जास्त, मी पण स्ट्रगलरच आहे, पण अजून भरपूर आहेत की ज्यांना अजून प्रॉपर हे नाही भेटलंय. सो त्या लोकांना एकच सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे मला खूप मेसेजेस येतात की पाठवून देतात कंपोजिशन किंवा लिरिक्स की दादा मी हे असं केलंय, मला काय करू काय नाही. पण तुम्ही डायरेक्ट पाठवू नका. पहिली गोष्ट, प्रत्येक आर्टिस्ट तुम्हाला सपोर्ट करेल नाही. आता मी त्यांचं गाणं ऐकलं, मला छान आवडलं, ऑब्व्हियसली माझ्यापेक्षा चांगले लोक आहेत. बरोबर आहे. जे अजून म्हणजे बाहेर नाही निघालेत, पण मला आवडलं, मी मोठा आर्टिस्ट आहे, मी ते उद्या रिलीज करून टाकेल. मग ते काय करणार आहे, त्यांच्याकडे काय प्रूफ पण नसणार. सो ही गोष्ट असते की खूप चोरी होते कंपोजिशनची. लिरिक्स चेंज करून लोक कंपोजिशन ठेवतात. माझ्यासोबत झालंय, मी लिटरली रडलोय बऱ्याच गोष्टीला. लिरिक्स चेंज करून कंपोजिशन ठेवणं म्हणजे आता जी धून असते आपण बनवतो, आता माझे ना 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 ना, आता माझ्या याच्यावर लिरिक्स आहे की कसं डिंपल येतंय गालावर. पण आता मी तू बोललाच असता, आता हे एकदा गाणं ऐकू मग आपण पुढचं ऐकूया. आठवण नको तुझी साथ हवी, तुझ्या सोबतीची वाट हवी, आभाळा इतकं प्रेम तुझ्यावर, सांग पुन्हा येणार कधी. बाहों में तुम मेरी चले आओ ना, करके कोई बहाना, रूठो ना मुझसे इस कदर, ऐसे मुझे तरसाओ ना. कसं डिंपल येतंय गालावरी, दिवाना मनाला करतय, माझं काळीज रुतलंय तुझ्यामध्ये, तुझ्याच माग पळतय. मी छान. यस, यावर मी लिरिक्स बसवलेत. पण आता मला कोणीतरी पाठवलं, आता तुम्ही मला एखादी कंपोजिशन पाठवले लिरिक्स सोबत, तर मग तुमच्याकडे प्रूफ आहे की तुम्ही मला लिरिक्स पाठवलेत. पण धून काय, मी काय करेल, तिला थोडीफार मॉडिफाय करेल, त्यात माझे लिरिक्स टाकेल आणि मी ते रिलीज करेल. तुम्ही काहीच नाही करून घेणार, मी मोठा आर्टिस्ट आहे, तुम्ही सांगून कोणाला सांगणार. ओके, राईट. सो दिस इज द पॉइंट की असं असतं. सो ह्या गोष्टी तुम्ही करू नका मोस्ट ऑफ. येस. सो संजूने सांगितलं हार्डवर्क, पेशन्स, डेडिकेशन फॉर युअर वर्क, ह्या तिन्ही चारी गोष्टी जर तुमच्यामध्ये आहेत ना तर तुम्हाला हाईट्सपर्यंत पोहोचण्यासाठी कोणीच थांबवू शकत नाही. आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे की स्वतःवर ट्रस्ट करा. चुकीच्या लोकांमध्ये जाऊ नका, कारण की ह्यांनी ते ऑलरेडी सांगितलं आहे. कोणी कसंही वागलं तरी फॅमिलीच्या एक्सपेक्टेशनवर खरे उतरा. सो ह्या भरपूर गोष्टी आपण समजून घेतलेल्या तुझ्याकडून. आणि ॲट दिस यंग एज, ॲट द एज ऑफ 23, जे बरेच वेळा लोकांना 30-40 वर्षातही कळत नाही, ते तू खूप लहान वयात समजून घेतलंयस. मला वाटतं हे ह्याच्यामुळेच आहे, कारण की तू खूप डेडिकेशननी हे काम करतोयस आणि इतके वर्ष झाले तू हे काम करतोयस.
सो वेल संजू, तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं, खूप काही गोष्टी कळाल्या. आणि ॲज अ यूथ खरं मुलांनी काय विचार करायला पाहिजे, म्हणजे कुठल्याही प्रोफेशनमध्ये त्यांना जायचं असेल, इट इज नॉट ओनली सिंगिंग, इट इज नॉट ओनली म्युझिक इंडस्ट्री, म्हणजे एक म्युझिक इंडस्ट्री सोडली तर बाकी कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये जर ते काम करणार असतील तर काय विचारधारा हवी, त्यांचे फ्रेंड सर्कल कसा हवा, पालकांचं वागणं बोलणं जे असेल त्याला कसं डायजेस्ट करायचं, फेल्युअर्स कसे एक्सेप्ट करायचे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुझ्याकडून ऐकल्या. येस. आणि खूप छान वाटलं. ही यूथला खरं ही गरज आहे समजणं, कारण की आजचा यूथ असा आहे ना की काही नाही झालं की मग रडा आणि मग ते डिप्रेशनमध्ये जा. येस येस, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा की आपल्यामध्ये क्वालिटी आहे, आपल्यात दम आहे, धाडस आहे, तर ऑब्विसली होईल. सो थँक्यू, इट वॉज वंडरफुल टॉकिंग टू यू. खूप Welcome. काही कळलं, खूप छान वाटलं बोलताना. असं नाही वाटलं की मी एका 23 वर्षाच्या मुलाशी बोलते. खूप मंजा हुआ इंसान है और 50-60 वर्षाचा. हां, अगदी नाही एवढा 50-60 नको, पण ठीक आहे, 40 वर्षाचा ज्याला भरपूर काही एक्सपिरियन्स आलेले आहेत आणि व्यवस्थित ज्याला माहिती आहे की लाईफ कसं जगायचं आहे, असं सगळा विचार करून बोलणारा Yes, मुलगा yes. वाटलास मला. सो थँक्यू सो मच फॉर कमिंग ऑन द शो. Welcome, ma'am. आणि मला वाटतं यूथला तू आज खूप इन्स्पायर केलेलं आहेस आणि असंच अजून तुझी प्रगती हो आणि आयुष्यात खूप मोठा हो. आणि तेव्हा आम्ही फोन करून सांगू की प्लीज अजून एक इंटरव्ह्यू दे, तेव्हा प्लीज नक्कीच, फोन नक्कीच, उचल. ma'am. सो इंटरव्ह्यू झाल्यानंतर आमच्याकडे ही पद्धत आहे की आम्ही हा ब्रेनीविनीचा कप सगळ्यांना देतो, सो दॅट तुम्ही आमच्या शोला आले होते, तुम्हाला लक्षात राहतं. सो जेव्हा केव्हा चहा कॉफी घेशील तो ह्याच कपमध्ये घे. नक्कीच. आणि दरवेळेस लक्षात ठेव दॅट यू वर ऑन ब्रेनीविनी विथ नोन फॅक्ट्स विथ अनोन इन्फॉर्मेशन. हे आमच्या चॅनलचं टॅगलाईन आहे. Yes, ma'am. सो दिस इज फॉर यू. Thank you. थँक्यू संजू फॉर कमिंग. वेलकम. तुम्हाला इंटरव्ह्यू आवडला असेल, आपली पब्लिक, सो प्लीज आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ब्रेनीविनीला. Yes. नोन फॅक्ट्स विथ अननोन इन्फॉर्मेशन. सो चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आयकन, कारण की मी पुन्हा अजून जेव्हा नवीन व्हिडिओज घेऊन येईन तेव्हा तुम्हाला कळायला पाहिजे आय एम देअर विथ यू टॉक अँड विथ माय रेग्युलर व्हिडिओज. सो do remember I come with my all new videos on every Tuesdays and Saturdays. So till I come with my new video, bye bye.